हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? आज आपण पनीर टिक्क्याची रेसिपी पाहणार आहोत. मी प्रीती आणि प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पनीर टिक्का बनवणार आहोत. त्यासाठी पनीरचे मी इथे छोटेसे स्लाइस करून घेतलेले आहेत. एक कांदा मोठ्या फोडी करून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि एक शिमला मिर्च. तुम्हाला किती व्यक्तींसाठी पनीर टिक्का बनवायचा त्या हिशोबाने क्वांटिटी घ्यावी. आणि एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा घेतलेली आहे. इथे मी पुदिन्याची चटणी घेतलेली आहे. याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. घट्ट दही घ्यायचं आहे. जर दही पातळ असेल तर चाळणीमध्ये काढून असं घट्ट करून घ्यावं. म्हणूनच दही चाळणीवर ठेवून त्यातील पाणी काढण्यासाठी वाटी ठेवलेली आहे आणि घट्ट दही तयार करून घेतलेले आहे. एक चमचा बेसन घेतलेला आहे आणि इथे पनीर टिक्का बनविण्यासाठी स्टिक घेतलेले आहेत. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्या काड्या असेल तर ते सुद्धा वापरू शकता. एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सर्व मसाले टाकून घेणार आहोत. अर्धी वाटी घट्ट दही घेतलेलं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार दह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा पुदिन्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. पुदिना चटणी नसेल तर हिरव्या मिरचीची पेस्ट टाकू शकता. 1 चमचा टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे. असेल तर 1 चमचा शेजवान चटणी टाकून घ्यावी. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं. मीठ जास्त टाकू नये. लागल्यास पुन्हा टेस्ट करून टाकू शकता. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. दह्याच्या क्वांटिटीनुसार सर्व मसाल्यांचं प्रमाण घ्यावं. पाव चमचा हळद. पुदिन्याच्या चटणीमध्ये हिरव्या मिरच्या असल्यामुळे मी इथे तिखटचं प्रमाण अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. हे तिखट जास्त तिखट नसल्यामुळे मी इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि सुरुवातीला मिठाचं प्रमाण अगदी कमी टाकलेलं आहे, कारण हे सर्व बॅटर मिक्स केल्यानंतर टेस्ट करून पाहावी. लागल्यास पुन्हा मीठ टाकून घेऊ शकता. 1 चमचा बेसन टाकून सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं मिश्रण मी टेस्ट करून पाहणार आहे. यामध्ये सर्व जे मसाल्यांचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. आता यामध्ये सर्व भाज्या टाकून घेणार आहोत. शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा, पनीरचे तुकडे. पनीरचे तुकडे अगदी नाजूक असल्यामुळे सर्व मिश्रण अगदी आरामशीर मिक्स करून घ्यावे किंवा हाताच्या साह्याने सुद्धा चांगले मिक्स करून घेऊ शकता. सर्व मिश्रण चांगलं भाजायला लागलं पाहिजे, त्यामुळे अगदी व्यवस्थित आणि आरामशीर मिक्स करून घेतलेलं आहे. यावर प्लेट झाकून 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवून देऊ. 20 मिनिटे झालेली आहे. प्लेट काढून घेऊ. सर्व मिश्रण पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मी इथे नॉनस्टिकचं पॅन ठेवलेलं आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा किंवा आवश्यकतेनुसार थोडंसं तेल टाकून सर्व तेल पॅनमध्ये पसरून घ्यावे आणि नॉनस्टिकचीच कढई घ्यावी किंवा जाळीची प्लेट असेल तर त्यावर डायरेक्ट पनीर टिक्के भाजून घेऊ शकता. सर्व बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण बॅटरला लागेल अशा पद्धतीने मिक्स करावं. मी ते स्टिक घेतलेले आहेत. तुमच्याकडे स्टिक नसेल तर तुम्ही टूथपिकच्या काड्या सुद्धा घेऊ शकता. एक महत्त्वाची टिप म्हणजे आलूचे 2 छोट्या फोडी करून घ्याव्यात आणि सुरुवातीला आलूच्या फोडी लावून घ्याव्यात आणि मग या बॅटरमध्ये मिक्स केलेले शिमला मिर्च, कांदा, पनीर मध्यभागून काडीमध्ये टाकून घ्यावा. यानंतर पनीरचे पीसेस अगदी आरामशीर टाकावेत आणि मध्यभागून टाकावेत. यानंतर पुन्हा शिमला मिर्च, पुन्हा कांदा. हे सर्व मिश्रण स्टिकमध्ये एकदम वरपर्यंत नाही लावायचं आहे. थोडीशी स्पेस ठेवायची आणि टोमॅटो सुद्धा लावून घेतलेले आहे. पुन्हा पनीर लावून घेतलेले आणि सर्वात शेवटी आलूची पुन्हा एक फोड लावून घेऊ शकता. मी इथे लावलेलं नाही आहे. अशा प्रकारे 2 स्टिक मी इथे तयार करून घेतलेले आहे. तेल सुद्धा थोडंसं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो गॅसवर तयार केलेले पनीर टिक्क्याचे स्टिक कढईमध्ये होऊ द्यावे. तोपर्यंत मी इथे टूथपिकची काडी घेतलेली आहे. तुमच्याकडे स्टिक नसेल तर टूथपिकच्या काडीला सुरुवातीला मी इथे कांदा लावून घेतलेला आहे. पुन्हा पनीर टाकून घेतलेलं आहे. पुन्हा शिमला मिर्च, पुन्हा टोमॅटो, पुन्हा पनीर. अशा पद्धतीने तुम्ही छोट्या स्टिक सुद्धा तयार करून घेऊ शकता. अजून एक स्टिक मी इथे तयार करून घेतलेली आहे. पनीर, टोमॅटो, कांदा आणि पुन्हा पनीरचे तुकडे, शिमला मिर्च. अशा पद्धतीने 2 स्टिक तयार करून घेतलेले आहे. एक महत्त्वाची टिप म्हणजे तुम्ही हे तयार केलेले पनीर टिक्के नॉनस्टिकच्या पॅनमध्ये सुद्धा तेलात परतून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे पापड भाजण्यासाठी जाळी असेल तर ती जाळी गॅसवर ठेवून भाजून सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने नॉनस्टिकच्या पॅनमध्ये आपण ठेवलेले पनीर टिक्के थोड्या वेळाने पलटून सर्व बाजूने होऊ द्यावे किंवा तुम्ही जाळीची प्लेट असेल तर त्यावर अशा पद्धतीने टिक्के तयार करून भाजून सुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला ठेवलेले पनीरचे टिक्के सर्व बाजूनी झालेले आहेत. त्याला प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि राहिलेले पनीरचे टिक्के सर्व बाजूनी परतून घेऊ आणि होऊ देऊ. टूथपिकला लावून तयार केलेले पनीर टिक्के खायला अगदी सोपे जातात. सर्व पनीर टिक्के तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि मी इथे प्लेटमध्ये गरमागरम सर्व करून घेतलेले आहेत. यासोबत आपण टोमॅटो सॉस सुद्धा लावलेले आहे. एक पनीर टिक्का मी इथे उचलून दाखवते. अगदी मस्त झालेले आहेत आणि यामधले आपण 2 प्रकारे पनीर टिक्के बनवले. एक लांब स्टिकला लावून बनवलेले आहेत आणि एक टूथपिकच्या स्टिकचा वापर करून पनीर टिक्का तयार करून घेतलेला आहे. याची चव अगदी अप्रतिम झालेली आहे.
तुमच्याकडे मोठा स्टिक नसेल तर तुम्ही टूथपिकला लावून पनीर टिक्का बनवून घेऊ शकता आणि ते खायलासुद्धा अगदी सोपे जातात. यात सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे बॅटर मिक्स करायच्या अगोदर जेव्हा मीठ टाकतो मिठाचं प्रमाण अगदी कमी टाकावं. लागल्यास पुन्हा सर्व बॅटर मिक्स केल्यानंतर टेस्ट पाहून पुन्हा मीठ टाकून घेऊ शकता आणि स्लो गॅसवरच हे टिक्के होऊ द्यावे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.